मंगलम्। योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां सञ्जीवयत्यखिलशक्तिधरस्वधाम्ना अन्यांष्टहस्तचरणश्रवणत्वगादीन् प्राणान्नमो भगवते पुरुषाय तुभ्यम्। आपदामपहर्तारं दातारं सर्वसम्पदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम्। बुद्धिर्बलं यशोधैर्यं निर्भयत्वमरोगता अजाड्यं वाक्पटुत्वं च हनूमत्स्मरणात् भवेत्। अभ्रमं भङ्गरहितम् अजडं विमलं सदा आनन्दतीर्थमतुलं भजे तापत्रयापहम्। तपस्वाध्यायशुश्रूषा कृष्णपूजारतं मुनिं विश्वेशमिष्टदं वन्दे परिव्राट् चक्रवर्तिनम्। आपादमौलिपर्यन्तं गुरूणामाकृतिं स्मरेत् तेन विघ्नाः प्रणश्यन्ति सिद्ध्यन्ति च मनोरथाः। श्रीगुरुभ्यो नमः। हरिः ओम्. आमगेले सनातन धर्म अंतू अत्यंत श्रेष्ठ ग्रंथ म्हणरी निस्संशयदावनु वेद म्हणून म्हणूयात. अनंतावै वेदाः हे वेद अनंत. आम्ही ब्राह्मणदावनु जन्म आईनंतर पतंजली तगेल महाभाष्यांतू व्याकरण महाभाष्यांतू एक वचन सांगता. ब्राह्मणेन निष्कारणः षडंगः वेदः अध्येयः ज्ञेयश्च. ब्राह्मण दावून जन्म आईनंतर आम्ही कसने कारण सांगच्या नाक. आम्ही निष्कारण दावून समग्र वेद अध्ययन करू का वेदार्थ समजून घेऊ का म्हणून म्हणत. केवल वेद मात्र नाही, वेदाचे अंग षडंग कसं नसतं. शिक्षा कल्प व्याकरण निरुक्त ज्योतिष आणि छंदस ह्या षडंग समेत आम्ही वेद अध्ययन करू का म्हणून म्हणता. दलरी ह्या आईची दिवसा आम्ही पळताना अत्यंत कठीण म्हणून दिसता. ह्या दृष्टीनं वेद आम्ही अध्ययन करूच का दलरी तिथलं सुलभ ना. वेदार्थ समजून घ्यायची तिथलं सुलभ ना. वेदव्यासानी एक लोकानुग्रह केलं. कसं नाही म्हणणारी अनंत दावण असेल तसं वेद वेदव्यासानी विभाग करून दिला. त्यांनी रचन करणी वेद त्यांनी वेद कंपाईल केले, संपादन केले वेदाचे. अनंत दावण असेल वेद विभाग करून ऋग्वेद यजुर्वेद सामवेद अथर्ववेद म्हणून विभाग करून 4 जनांक त्या उपदेश देऊन त्याची परंपरा वरची तशी त्यांनी ओळख घेतली. एक थंय आमक वेदाध्ययन करच्या का सौलभ्य झाले. वेद विभाग करूची मात्र नाही, त्या वेद अर्थ आम्ही समजून घेऊ का म्हणून रे मस्त काठिण्याचे अनुभव दाता. अत्यंत जटिल अत्यंत कठीण वेद म्हणून घेऊन त्या वेद अर्थ कोरची कधीरा त्या वेदार्थ निर्णायक दावून असेल ब्रह्मसूत्र रचन केले वेदव्यासा. ब्रह्मसूत्र एक टूल वेदाचे वेद आम्ही समजून घेऊची कधीरा वेदार्थ समजून घेऊची कधीरा ब्रह्मसूत्र आम्ही अध्ययन केलं म्हणलं रे ब्रह्मसूत्र म्हणेल टूल घेऊन त्या इन्स्ट्रुमेंट घेऊन आम्ही वेद अर्थ करून घेऊयात. तसं एक अद्भुत सूत्र ग्रंथ सूत्र प्रस्थान वेदव्यासान रचन केले. तदनंतर महाभारत रचन केले. महाभारतांतूची भगवद्गीता येतात. तदनंतर 18 पुराण रचन केले. अनेक ग्रंथ वेदव्यासान आमगे पूरा अज्ञान नाश करून आमके ज्ञान प्रदान करचे कधीर केले. तांतू अत्यंत प्रधान 3 ग्रंथ म्हणून म्हणारे एक सूत्र ब्रह्मसूत्र, दोन्हीचे भगवद्गीता, तिन्हीचे उपनिषद. हक्का प्रस्थानत्रयी म्हणून म्हणतात. एक सूत्र प्रस्थान म्हणतात ब्रह्मसूत्र वेदव्यासान रचन केलेलं तसं ब्रह्मसूत्राक सूत्र प्रस्थान म्हणतात. तदनंतर गीता प्रस्थान म्हणून म्हणतात भगवद्गीतेक. तिसरेचे उपनिषत्ताक दशोपनिषद कसा नसता ताका वटू मेळणू उपनिषद प्रस्थान म्हणतात. अशी ह्या 3 प्रस्थान तरी आम्ही अध्ययन केलं म्हणून रे
आणि सनातन धर्म कसा नसा आम्ही त्या पुरा समजून घेतली म्हणकेची तत्व कसा नसा परमात्म तत्व आम्ही ह्या तीन प्रस्थाना मुखांतर समजून घेऊयात म्हणून म्हणलं ह्या दृष्टीनं आमगेल्या सनातन धर्मात ह्या तीन प्रस्थानाक अत्यंत महत्त्व दिलेलं असं ताक प्राशस्ती दिलेलं असं ताकाची पूर्वाचार्य सर्व ह्या तीन प्रस्थानाकची प्रमुख जाऊन भाष्य बरेत असेल कॉमेंट्रीज बरेत असेल प्रप्रथम जाऊन शंकराचार्यानं ह्या तिन्ही प्रस्थानाक भाष्य बरेल त्या कालांत कोण ह्या तीन प्रस्थानाक भाष्य बरेता त्यांनी जगद्गुरु म्हणून घेतला असेल एकही तांका आचार्य म्हणत असेल आचार्य पदवी त्या एक तऱ्हाचे अघोषित नियम अलिखित नियम शंकराचार्यान प्रप्रथम जाऊन अद्वैत पर जाऊन भाष्य बरेले तिन्ही प्रस्थानाक गीता भाष्य बरेले सूत्र भाष्य बरेले आणि उपनिषद भाष्य बरेले तदनंतर कालक्रमेण रामानुजाचार्य आयले त्यांनी विशिष्टाद्वैत पर जाऊन ह्या तिन्ही प्रस्थानाक त्यांनी भाष्य बरेनी अंतु दोन्ही प्रस्थानाक भाष्य बरेले उपनिषद प्रस्थानाक त्यांनी भाष्य बरेले केवळ गीता भाष्य आणि सूत्र भाष्य मात्र बरेले तदनंतर कालांत आयले जगद्गुरु श्रीमन मध्वाचार्य त्यांनी दलरीची ह्या तीन प्रस्थानाक अद्भुत जाऊन असेल तसले भाष्य बरेलेलं असं ब्रह्मसूत्रावैरी चारी भाष्य बरेला चारी ग्रंथ रचन केला तशी गीतेवैर दलरीची गीता भाष्य गीता तात्पर्य म्हणून रचन केला उपनिषत्तावैर दलरीची भाष्य बरेलेलं असं अशी आम्ही मुख्य दावनो सर्व मध्व अनुयायी प्रायः गौडसारस्वत वैष्णव ब्राह्मण आम्ही मध्वाचार्याला अनुयायी ह्याची मध्व परंपरेंत आईल तसले आमगेले श्री संस्थान गोकर्ण परतगाळी जीवोत्तम मठ सर्वांक गोत्त असेल म्हणके अष्टमठाचे मध्वाचार्याला साक्षात शिष्य दावन असेल तसले ऋषिकेश तीर्थ पलिमारू मठाचे अधिपती त्यांनी आमगेले गौडसारस्वत ब्राह्मण एक वटूक माधव म्हणले एक वटूक दीक्ष देऊन संन्यास दीक्ष देऊन रामाला प्रतिमा उपासनेक दिले तदनंतर आमगेले मठ स्थापन जाऊन थंच्यान आमगेले मठाचे इतिहास आजपर्यंत 550 वर्षाचे इतिहास आमगेले मठा असं म्हणताना आमगेले पीठ वैष्णव सिद्धांताचे प्रचाराखातीर आश्रित असले पीठेंत बैसिले स्वामी सर्व वैष्णव सिद्धांत प्रतिष्ठापनाचार्य म्हणून घेताचे अस्सल मध्वाचार्याले ज्ञान आमका सामान्य जाऊन मस्त आश्य कमी त्या दृष्टीनं मध्वाचार्याले एक टीचिंग्स कसं नसं तांगेल सिद्धांत कसं नसं त्या विषयानं आम्ही थोडे समजून घेऊया मध्वाचार्याले त्यांनी कोण म्हणून म्हणले मध्वाचार्य आणि कोणी नाही वायुदेवाल अवतार वायुदेवाक 3 अवतार प्रथमो हनुमान नाम द्वितीयो भीम एवच पूर्ण प्रज्ञस्तृतीयस्तु भगवत कार्य साधक देवाल कार्य साधन करच्याक आईले वायुदेवाल प्रप्रथम अवतार हनुमंत रामाल कालांतू रामाल सेव करचिकतीर हनुमंत दावन आयलो त्याची तदनंतर त्याची वायुदेव कृष्णाल कालांतू भीम दावन कृष्णाल सेव करच्या आयलो तदनंतर त्याची वायुदेव जगद्गुरु दावन श्रीमन मध्वाचार्य दावन वेदव्यासाले सेव करच्याक आयलो हे आम्ही ऐकताची आमगेले परमपूज्य विद्याधीश तीर्थ स्वामी दलरी प्रति तांगेल प्रवचनांतू आरंभेचेर हे श्लोक म्हणताचे श्रीरामं हनुमत्सेव्यं श्रीकृष्णं भीमसेवितं श्रीव्यासं श्रीमदानंद तीर्थ संसेवितं भजे रामाल सेव करचिकतीर हनुमंत आयलो कृष्णाल सेव करचिकतीर भीम आयलो वेदव्यासाल सेव करचिकतीर मध्वाचार्य आयलो ಹೊಡ್ಡ ಸ್ವಾಮ್ಯಾಂದರಲ್ಲಿ ವಿದ್ಯಾಧಿರಾಜ ತೀರ್ಥ ಸ್ವಾಮ್ಯಾನ ತಂಗೆಲ ಪ್ರವಚನ ಆರಂಭ करत म्हणताना श्रीमद हनुमत भीम मध्वांतर्गत वेदव्यासात्मक श्री लक्ष्मी हयग्रीवाय नमः म्हणजे हनुमंताला अंतर्गत जाऊन रामाल चिंतन भीमाल अंतर्गत जाऊन कृष्णाल चिंतन मध्वाचार्याला अंतर्गत जाऊन वेदव्यासाला चिंतन कोरका म्हणेल दृष्टी अशी मध्वाचार्य स्वयं वायुदेवाल अवतार त्यांनी येऊन भगवत कार्य साधन कोरच्या हंग आयले वेदव्यासान रचन केलेलं तसलं ब्रह्मसूत्रावैर भाष्य बरेले गीता भाष्य तशीची उपनिषद भाष्य बरोवन इतलं मात्र नाही अनेक ग्रंथ रचन करून घेऊन लागलागी 37 ग्रंथ त्यांनी रचन केले त्या ग्रंथाकची सर्वमूलक ग्रंथ म्हणून आम्ही म्हणताची हे सर्वमूलक ग्रंथांतू आम्ही समग्र सर्वमूलक ग्रंथ अध्ययन करून घेऊन त्याचे एसेन्स कसं नाही आमक समजून घेऊची कष्ट जाता तकाची मध्व सिद्धांताचे एक प्रधान तत्व कसं नाही प्रधान प्रमेय कसं नाही म्हणून म्हणाले व्यासराज स्वाम्यानं व्यासतीर्थाने एक श्लोकांतूची मध्वाचार्याला टीचिंग्स कसं नाही म्हणून घेऊन संक्षिप्त नाम सांगला व्यासराज स्वाम्यानं रचन केलेलं तसं हे एक श्लोक आम्ही मनात दवरून घेतलं म्हणून त्याला रे आपाततः आमचं मध्वाचार्याला टीचिंग्स कसं नाही म्हणून कळतं त्या आईच्या दिवसाक हावतून गेले यत्राक प्रस्तुत करता व्यासराज स्वाम्यानं एक
प्रमेय नवमालिका म्हणून स्तोत्र ते 9 प्रमेय मध्वाचार्याला तांगेल टिचिंग्स कसं ना 9 टिचिंग्स असं 9 प्रमेय त्या कशी म्हणून म्हणा रे नवरत्न असेल म्हणके एक एक टिचिंग्स एक एक रत्न असेल म्हणके नवमालिका आहे नवरत्नाची माळ आम्ही धारण करताची तशीची मध्वाचार्यानं आमका एक नवरत्नाचे माळ दिला म्हणा रे 9 टिचिंग्स 9 रत्न म्हणाले ह्या टिचिंग्स कसं नसतं प्रमेय कसं नसतं त्या गांतून आमके एक नवरत्नाची माळ दिला ह्या तरी आम्ही माळ आम्ही धारण केलं म्हणून जाल्यार आमगे जीवन धन्य जाता त्या आम्ही आयच्या दिवसाक 9 तत्व कसं 9 प्रमेय कसं नाही त्या आम्ही चिंतन करूया श्रीमन्मध्वमते हरिः परतरः सत्यं जगत्तत्त्वतो भेदा जीवगणा हरेरनुचराः नीचोच्च भावङ्गताः मुक्तिर्नैज सुखानुभूतिरमला भक्तिश्च तत्साधनं ह्यक्षादित्रितयप्रमाणमखिलां नायैकवेद्यो हरिः ह्या एक श्लोकांतू मध्वाचार्याला पूरा टीचिंग जायला नवरत्न हांतू आयले कसं ह्या नवरत्न एक एक रत्न आम्ही पळयत वच प्रथम रत्न फर्स्ट टीचिंग कसं नाही म्हणून म्हणा रे प्रप्रथम प्रमेय कसं नाही म्हणून म्हणा रे मध्व सिद्धांताचे श्रीमन्मध्वमते हरिः परतरः हरिः परतरः परमात्मो नारायण विष्णू हरिः तो परतरः तो सर्वोत्तम हे नायकमणी असेल म्हणके मेरुमणी म्हणून कसा नसता माळ्यांतू तशी हे नायकमणी है विष्णू सर्वोत्तमत्व हे सकल वेदाक तात्पर्य थई असं म्हणून म्हणतात मध्वाचार्य हरिः परतरः हक्का प्रमाण गीताची गीतेंतू कृष्ण सांगता मत्तः परतरं नान्यत् किंचिदस्ति धनंजय मिगेलकिना अनेक परतर वस्तू खंचे ना म्हणून म्हणता ब्रह्मालकिना परतर वस्तू लक्ष्मी लक्ष्मीकिना परतर वस्तू हावा जाल्यार मिगेलकिना अनेक परतर वस्तू श्रेष्ठ वस्तू खंचे ना म्हणून म्हणताना विष्णू सर्वोत्तमत्व स्पष्ट जावन आमकां गीतेन कळटा अशी हरिः परतरः हरिः आमगेले सर्व पाप हरण करचीत असले हरी नारायण विष्णू कोण आसा तो परतरः श्रेष्ठ सर्वोत्तम हरी म्हणून म्हणले तक्षण नारायण सर्वोत्तम म्हणून म्हणले तक्षण तागेले अवतार दलरीची सर्व ताक्क दलरी सर्वोत्तमत्व असं देवाल अवतार प्रसिद्ध दशावतारां कुकुतस मत्स्य कूर्म वराह नरसिंह वामन भार्गव राघव कृष्ण बुद्ध कल्की त्या नैशी भागवतांतू लागलागीच ಒಟ್ಟು 24-25 अवतार सांगिलास वेदव्यासाले एक अवतार साक्षात नारायणाले अवतार हयग्रीव अवतार तदनंतर ऋषभ अवतार वासुदेव अवतार ध्रुवाक अनुग्रह करूचे कधीर आई कपिल अवतार अशी अनेक अवतार असाची ह्या पुरं स्वरूप अवतार म्हणताची पृथु चक्रवर्तील पृथु अवतार दलरी अस हे नरनारायण अवतार दलरी अस जाल्यार हक्क पुरा आवेश अवतार म्हणताची कृष्ण रामू हे पुरा साक्षात नारायणूची कृष्ण दावन आयलो राम दावन आयलो स्वरूप अवतार दलरी पृथु चक्रवर्ती कसा नसता त्या पृथु अवतार म्हणताची तो साक्षात नारायणूच पृथु दावन येत पृथुल भित्तरी विशेष दावन ताका आवेश अस विशेष सन्निधानाशा वचून ताका आवेशावतार म्हणताची अशी परमात्माला आवेशावतार खंचे स्वरूपावतार खंचे हे दलरी आम्ही समजून घेऊ का म्हणताच हे सर्व परमात्माला अवताराक दलरी सर्वोत्तमत्व अस पुरा देवतेलकिना अत्यंत श्रेष्ठ हे सर्व अवतार मूल रूप नारायण हे आम्ही समजून घेऊ का हे मोक्षाक कारण म्हणून मध्वाचार्य तांगेल तात्पर्य निर्णयान सांगताच अवतारान हरे हे ज्ञात्वा ते आम्ही समजून घेऊ आमकां मोक्ष मिळचे म्हणून म्हणताच अशी हे एक तत्व हे एक प्रमेय हे एक रत्न हरिः परतरः दुसरेच रत्न कसं नाही म्हणून म्हणा रे सत्यम जगत आमकां दिश्य हे जगत ते कसं नसता त्या मिथ्या नाही फटी नाही हे दिश्य आमकां जगत ते सत्य म्हणताची ताका प्रमाण कसं नाही प्रत्यक्षाचे प्रमाण आमकां हे दिश्य जगत ते फट्टी म्हणून आमगेला अनुभवा येता ना आमकां हे दिश्य जगत ते सत्य म्हणून आमकां अनुभवा येता असा आमगेला प्रत्यक्षा येता असं म्हणताना हे जगत ते सत्य अर्जुनो दिव्यं ददामि ते चक्षुः म्हणून कृष्णान ताका दिव्य चक्षुस दिले मी गेला हे विश्वरूप पळय म्हणून अर्जुन ते अद्भुत दृष्ट्वाद्भुतं रूपं तवेदं तुगेले हे अद्भुत रूप पळयत तो अर्जुन कृष्णाले त्या कृष्णाल रूप पळेल नंतर तो सांगता तत्रैकस्थं जगत्कृत्स्नं प्रविभक्तम अनेकधा तुगेले भितर मग सगळे जगत ते दिसले प्रत्यक्ष दावन म्हणून म्हणता म्हणल्यानंतर आलोचना करा कृष्णाल भितरी समग्र जगत्य अर्जुनान पळेल म्हणल्यानंतर त्या मिथ्या दावच्या साधना फट्टी दावच्या साधना प्रत्यक्ष दावन हा जगत ते पळेल्या म्हणून म्हणत असतो म्हणल्यानंतर ह्या जगत्य सत्य म्हणून आम्ही समजून घेऊ का हे दोन्हीच प्रमेय श्रीमन्मध्वमते
हरिः परतरः सत्यम जगत तत्वतो भेदाः हे तिसरेचे प्रमेय. आम्ही जगत्यांत पळयतना आमगे सर्वाल मध्य भेद आसा, अभेद ना. आमकां कोणाकच ऐक्य ना, ते आमगेलो अनुभव याना. जीव जीवाक जीव परमात्माक भेद आसा. जीव आणि परमात्मो अभिन्न जावच्याक एक जावच्याक केदना साध्य ना म्हणून मध्वाचार्यान हे तत्व पळया. पांच तत्व असा सांगतो, पंचभेद म्हणून म्हणताचे. तांतू आम्ही पंचभेद अर्थ करून घेऊ का म्हणून जाल्यार एक ट्रायंगल आम्ही मनान दवरून घेतल्यार जालें. त्या ट्रायंगलान तो वयची पॉइंट परमात्मा, तो दोन्ही पॉइंट जीव आणि जड, ह्या तीन जी मध्यची पांच भेद मेळत आमकां. एक परमात्माक आणि जीवाक भेद आसा, ह्या जीवाक आणि जडाक भेद आसा, जडाक आणि परमात्माक भेद आसा. तीन भेद जाले. तदनंतर जीवाक आणि जीवाक आम्ही अनेक जीव आसाचे, जीव जीवाक भेद आसा, हे चारही भेद. जड जडाक भेद आसा, एक जड पदार्थ अनेक जड पदार्थ तादुकून विंगड भिन्न, हे पुरा आमकां अनुभवा येवचे तसले विषय. अशी परमात्मा जीव भेद, जीव जड भेद, जड परमात्मा भेद, जीव जीव भेद आणि जड जड भेद, अशी पंचभेद मध्वाचार्यान निरूपण केलेला आसा. हे आमकां अनुभवा येवचे. जीव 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 परमात्मा एक जावच्या साध्य ना. आमगेलो अनुभव पळया. जगत्यांतूची आमकां जल आणि वन्ही, उदक आणि उज्ज, हे दोन्ही एक जावच्या साध्य ना. कितें एक जावच्या साध्य ना म्हळ्यार हांतू दोन्ही विंगड विंगड गुण आसाचे. उदकांतू शैत्य आसा, तशीची उज्ज्यांतू औष्ण्य आसा. दोन्ही विरुद्ध विरुद्ध धर्म आसाचे. विरुद्ध धर्म आसील तसं दोन्ही पदार्थ एक जावच्या साध्य ना. एक कडेन हुमसाणे आसा उज्ज्यांतू, आनेक कडेन उदकांतू शैत्य आसा, थंडसाण आसा. थंडसाणी आसील उद्दा आणि औष्ण्य आसील तसं वन्ही, ह्या केन्ना एक जावच्या साध्य ना. म्हणनंतर आम्ही जाल्यारीची जीवात्मा आणि परमात्मा कसा नासा, विरुद्ध गुण आसा जीवात्मा आणि परमात्मा भितर. आम्ही जीवात्मा सर्व अल्पज्ञ, आमच्या भितर अल्पज्ञत्व आसा. परमात्मा सर्वज्ञ, तागे भितर सर्वज्ञत्व आसा. परमात्मा स्वतंत्र, आम्ही अस्वतंत्र. म्हणनंतर जीवात्मा आणि परमात्मा भितरी विरुद्ध विरुद्ध गुण असतं म्हणताना स्वतंत्र जावन असेल परमात्मा, अस्वतंत्र जावन असेल जीव, एक जावच्या कशी साध्य, हे दायना. आम्ही भिन्नची म्हणून घेऊन मध्वाचार्यान हे एक प्रमुख सिद्धांत, हे तिसरेचे रत्न. अशी श्रीमन्मध्वमते हरिः परतरः सत्यम जगत तत्वतो भेदाः, तीन रत्न झाले. जीवगणा हरेरनुचराः, चारही रत्न कसं नाही म्हणून चारहीच प्रमेय कसं नाही म्हणत. जीवाः हरेः अनुचराः, आम्ही सर्व नारायणाला अनुचरक आहे, दासक आहे. हे आमकां हे जाल्यार अनुभवा येवचे तसले विषय. मध्वाचार्यान सांगिल्ले प्रमेय कसं नासता, त्या खंयचे आमगेले अनुभवाक दूर ना, पुरा आमगेले अनुभवाक लागीची. पळया, हरेः अनुचराः, आम्ही सर्व परमात्माला अधीन, आम्ही अनुचर. अनुचर कशी म्हणून म्हळ्यार बाह्य जावन अनुचर मात्र नाही, आंतरिक जावन वलकेन अनुचरच. एक रायाक भृत्य असता, दास असता, तो बाह्य जावन मात्र अनुचर. आम्ही परमात्माला अनुचर तशी नाही, बाह्य जावन वरकेन अनुचराची, आंतरिक जावन वरकेन अनुचरच. कित्या म्हळ्यार पळया, आमगेले अंतरंगांतू कृष्ण गीतेंत सांगता, सुखम दुःखम भवो भावो भयंचा भयमेव च भवन्ति भावाः भूतानां मत्त एव पृथग्विधाः. तुमगेल भितर जावची सुख दुःख भय धैर्य हे सर्व जन्म स्थिती हे पूरा का कारण हावं म्हणून म्हणतं कृष्ण. मत्त स्मृती ज्ञानमपोहनंच, तुमगेल भितरी स्मरण जावचें मिगेल निमित्तान, तुमकां विसरचें मिगेल निमित्तान, तुमकां भ्रम येवचें मिगेल निमित्तान. तुमगेल भितरी अहम सर्वस्य प्रभवः मत्तः सर्वं प्रवर्तते म्हणतं कृष्ण. समग्र जगत्याक हाव कारण म्हणता, जगत जन्मादि कारण हाव. तितलं मात्र नाही, जगत्य चोलचेच मिगिल निमित्त मत्तः सर्वं प्रवर्तते. जगत्याक चलनशक्ती येऊ का म्हणून जाल्यार, क्रियाशक्ती येऊ का म्हणून जाल्यार हाव आसता तांतू. हाव असल्यार मात्र जगत्य चलता. आम्ही ह्या शरीर आसा, कृष्ण परमात्मा आमगेल भितर बसल्यार मात्र हे यंत्र है, जड पदार्थ है ना म्हणून जाल्यार परमात्मा ना म्हणून जाल्यार हे चलना. भितर वायू ना म्हणून जाल्यार वायुदेव ना म्हणून जाल्यार हे जीव चलना, हे शरीर चलना, केवल यंत्र है. यंत्राक यंत्र चोल का म्हणून जाल्यार ताका करंट जाय. तशीची तत्र तत्र स्थितो विष्णु तत्तच्छक्तिः प्रबोधयन्, आमगेल भितर बैसून एक एव महाशक्ती, तो परमात्मा महाशक्ती जावन बैसून आमकां सर्वांक प्रेरण करत आसा, तो आमकां नियमन करत आसा. हे आमकां अनुभवा येता. पळया,
आम्ही कसन पळो का म्हणून लेखताची ते आमक पळोचे दायना. म्हणनंतर आमगेले अधीन कसने ना म्हणून जालें आमकां कसन पळोवचें ना म्हण आसाचे आमी पळयताचे. म्हणतर आमगेले चक्षुरिंद्रिय आमगेले अधीन ना, आमगेले श्रोत्रेंद्रिय आमी कसन आयकुचें ना म्हण लेखून आसतात त्याचीय आयकताचे. जाल्यार कसन आयकू का म्हण लेखताचे ते आयकुचें जायना. म्हणनंतर हे आमगेली इंद्रियाचे सर्व दशेंद्रियाचे क्रियाकलाप सर्व परमात्माला अधीन. आमगेले अधीन खंयचें ना. कित्याक म्हळ्यार आमी इच्छा केल्ल्यार वरकेन आमकां तें कार्य पूर्ण करचें जायना. म्हणनंतर आमकां कळटा ध्रुवान त्याची सांगिल्लें. ध्रुवाक परमात्माला साक्षात्कार धाडटा ध्रुवकुमाराक. परमात्मा स्तोत्र कर काय म्हणून भायर सरता तो. देव येत्रा आसा जाल्यार वाणी येतना तोंडाच्यान. कारण तो स्तोत्र कर काय म्हणून प्रयत्न केल्यार वरकेन धाडटा. तेदन म्हणता तो देवा योंतः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां. तूं मिगेले भितर बैसून वाणी हाडोचें. तूं मिगेले भितर दोळ्याक दोळ जावन तूं आसा. चक्षुरिंद्रियाक चक्षुरिंद्रिय जावन तूं पळयसिता. श्रोत्रेंद्रियाक श्रोत्रेंद्रिय जावन तूं आयकसिता. जिह्वेंद्रियांत तूं बैसून जिह्वेंद्रिय जावन रुची आमकां अनुभव जावची तशी करता. हें पुरा तुगेले अधीन देवा. कितें म्हळ्यार हांव तुका स्तोत्र करता म्हूण लेखल्यार वरकेन म्हाका स्तोत्र करचें जाय न्ही. म्हणटना हे पुरा आमी प्रसंग पळयतना आमकां कळटा आमी हरे हे अनुचराः सर्व आमी परमात्माला अधीनची. स्वतंत्रम अस्वतंत्रंच मध्वाचार्य सांगतात तत्वसंख्यानां दोन्ही तत्वाशी. स्वतंत्रमस्वतंत्रंच द्विविधं तत्त्वमिष्यते. स्वतंत्रो भगवान विष्णु. परमात्मा एकलो स्वतंत्र. दोन्ही तत्व काही जगत्यांत अशी एक अस्वतंत्र तत्व आणि स्वतंत्र तत्व. स्वतंत्रो भगवान विष्णु. परमात्मा विष्णू मात्र स्वतंत्र. लक्ष्मी दुखून आम्ही पूरा जीव पूरा देवता पूरा स्वतंत्रची. आम्ही परमात्माला अधीनची. हे एक प्रमुख प्रमेय मध्व सिद्धांतात. भेदाः जीवगणाः हरेरनुचराः. चारीच तत्व झाले. पंचाचे तत्व पंचाच प्रमेय. जीवगणा हरेरनुचराः नीचोच्च भावंगताः. नीचोच्च भावंगताः. नीचोच्च भाव असं काही आमगेले सर्वाल मध्य. आमगेले सर्वाल मध्य मात्र नाही. मनुष्याल भितर मात्र नीचोच्च भाव नाही. श्रेष्ठ आणि कनिष्ठ भाव नाही. देवतेल मध्य जाल्यारीची नीचोच्च भाव असं म्हणून म्हणताची. आमकां कसन दिसता म्हणून म्हळ्यार हे नीचोच्च भाव कसं लेकर आम्ही पुरा समान दावून समान दृष्टीर पळोवंक आमी समान म्हणून घेवन म्हणटाची. जाल्यार आमी कोणेची जगत्यांत कोणेय समान जावचें साध्य ना. एक एकल्याल स्वभाव एक एक आसता. आमी कोणेय समान जावचें साध्य ना. आमी पुरा विभिन्न मात्र नाही तांतू तारतम्य आसा. हे नीचोच्च भावाकची तारतम्य म्हणून म्हणटाची. एकलो सुपिरियर एकलो इन्फिरियर. हे सुपिरियरिटी इन्फिरियरिटी कॉम्प्लेक्स पुरा कडेन आसा. देवतेल मध्य मात्र नाही. आमगेल मध्य आसा देवतेल मध्य आसा. आमी जगत्यांत पळया समान जावचें कोणें साध्य आसलें ना. एक दृश्टांत दिवचें म्हणत जाल्यार स्कुलांत 3 जण चेडूं आसाची. एकल्यान 98 मार्क्स काडले. आनेकल्यान 95 मार्क्स काडले. आनेकल्यान 93 मार्क्स काडले. अध्यापक कसन करता म्हळ्यार फर्स्ट रँक कोणा दिता म्हळ्यार 98 मार्क्स काडलेल्याक फर्स्ट रँक दिता. 95 काडलेल्याक सेकंड रँक. 93 काडलेल्याक थर्ड रँक दिता. 3 जण समान म्हणून घेवन 3 जणां फर्स्ट रँक दिवचें जायना. त्या विद्यार्थीला सामर्थ्याक अनुगुण जावन तान फर्स्ट रँक दिवका. म्हणटना आम्ही त्या 3 लोकांत कोणकी एकलो श्रेष्ठ आसा आनी एकलो कनिश्ठ आसा. म्हणटा तांगेले सामर्थ्याक अनुगुण जावन तो श्रेष्ठ जाता कनिश्ठ जाता. म्हणटना हें तारतम्य जगत्यांत आमकां पळोवचें दिसता. तितलें मात्र न्ही. ऑलिंपिक्सांत नाना तरांचे स्पर्धा आसता. रनिंग रेसांत तूं एकलो बेगी 40 सेकंड भितर धांवता आनी एकलो थोडे 10 सेकंड चड घेता. थंय जाल्यार पळया कोणाक फर्स्ट प्राइज मेळटा ताका गोल्ड मेडल दिताची. सेकंड प्राइज मेळ्ळ्याक सिल्वर मेडल. थर्ड प्राइज मेळ्ळ्याक ब्रॉन्झ मेडल. पुरा जना गोल्ड मेडल दिवेत ना समान जावन ट्रीट करचें आशिल्लें आसल्यार ना. जगत्यांतू ना हें. तांगेले सामर्थ्याक अनुगुण जावन आमी मान सन्मान दिताची. एकलो उच्च तांकां राबकारान मेडल दिता जाल्यार फर्स्ट प्राइजाचे थोडे वयर आसता. सेकंड थर्ड तोग आसताची. म्हणटना जगत्यांत जाल्यार हे नीचोच्च भाव आमकां दिसता. तितलें मात्र न्ही. पोजिशन्स पळयात. बँकिंग सेक्टर आमी लौकिक दृश्टांत घेवचे आसल्यार बँकिंग सेक्टरांत आमी पळयत म्हणटना पोजिशन्स हाय पोजिशन आनी लो पोजिशन्स म्हूण आसता. सूर जाता म्हणटना क्लर्क दुखून सूर जाता. क्लर्क जाल्या नंतर ऑफिसर तदनंतर मॅनेजर सिनियर मॅनेजर चीफ मॅनेजर तदनंतर AGM म्हणटाची असिस्टंट जनरल मॅनेजर तदनंतर डेप्युटी जनरल मॅनेजर DGM तदनंतर GM हे वता हाय पोजिशन ED अशी पुरा वता हाय पोजिशन्स आसात. म्हणटना आम्ही लौकिक जगत्यांत जाल्यार हे हायरार्की पळयताची.
ह्या हैरार्की पुरा कडेन आसा. क्लर्काक कसं सामर्थ्य आसा तागेल्या सामर्थ्याक तो अनुगुण जावन क्लर्क जावन आसता. ईडील सामर्थ्य कसं आसता तागेलें सामर्थ्य तितलं आसता ताका तो त्या पोझिशनार बसला. म्हणटा सामर्थ्याक अनुगुण जावन उच्च दत्ताची, नीच दत्ताची, श्रेष्ठ दत्ताची, कनिष्ठ दत्ताची सर्वांक समान स्थान खंयी मेळना. अशीची देवतेले एक कक्ष आसा. कशी आमगेल्या लौकिक जगत्यांत एक हैरार्की आसा की तशी देवतेल मध्य जाल्यार एक हैरार्की आसा. आतां बँकिंगांत आमी पळयलें चड म्हळ्यार एक 10 पोझिशन्स आसचे पुरो. जाल्यार देवतेलांत मध्य 33 स्टेप्स आसा म्हण म्हणटाचे मध्वाचार्य. 33 स्टेप्स पोझिशन्स आसाचे. तांत हायेस्ट पोझिशन कोण म्हण म्हळ्यार परमात्मा विष्णू नारायण तागेले अवतार पुरा हायेस्ट पोझिशन, फर्स्ट पोझिशन. तदनंतर सेकंड पोझिशन लक्ष्मी देवी, थर्ड पोझिशन ब्रह्म आणि वायुदेव, फोर्थ पोझिशन ह्या ब्रह्माल आणि वायुल बायल भारती देवी, ब्रह्माल बायल सरस्वती देवी हांक फोर्थ पोझिशन. फिफ्थ पोझिशन गरुड, शेष आणि रुद्र. पळया गरुडू, शेष आणि रुद्र पांचाच पोझिशन येताची. तदनंतर सिक्स्थ पोझिशन येवचे कृष्णाले बायल षण्ण महिषी कोण आसाची, मित्रा, भद्रा, जांबवती, नीला, कालिंदी, लक्षणा हानी पुरा संची पोझिशन येताची. तदनंतर 7 पोझिशनांत येवचे गरुडाले, शेषाले, रुद्राले बायल पार्वती, सौपर्णी, वारुणी अशी. तदनंतर येवची इंद्रान. अशी देवता मध्य एक तारतम्य आसा. हाका आमी तारतम्य म्हणचे. जगत्यांत कसं आमी तारतम्य पळयताची त्याची देवतेल मध्य सामर्थ्याक अनुगुण जावनूची. परमात्मा सकल गुणपरिपूर्ण ताका तो हायेस्ट पोझिशन तागेले अधीन सर्व देवता. आम्ही जाल्यारीची आम्ही येवचे 33 पोझिशन्स जाले. तांतू आम्ही पळया प्रसिद्ध गणपती कसन पूज करताची त्या गणपतीन येवचे 18 कक्षेंत 18 पोझिशन सर्व देवाल अनुचर, सर्व देवाल अधीनची. हे तारतम्याचे सिद्धांत. आम्ही येवचे मनुष्य 34th पोझिशन चक्रवर्ती काय, 35th पोझिशन आम्ही पुरा मुक्तियोग्य मनुष्योत्तम कोण आसाची तांणी 35th पोझिशन येताची. सो लक्ष्मी दुखून आम्ही मनुष्यपर्यंत सर्व परमात्माला अधीन आम्ही तागेले दास, तागेले अनुचर. हे तारतम्याचे सिद्धांत. हे तारतम्य ज्ञानानं आमकां मोक्ष मेळटा म्हणून म्हणताची मध्वाचार्य. म्हणतना भेदा जीवगणा हरेरनुचराः नीचोच्च भावंगताः. हे नीचोच्च भाव हे तारतम्य. तदनंतर येवचे मुख्य प्रमेय म्हणून म्हळ्यार मुक्तिर्नैज सुखानुभूतिः अमला भक्तिश्च तत्साधनं. मुक्ती म्हळ्यार कसं नाही मध्व सिद्धांतांत, वैष्णव सिद्धांतांत, अनेक बौद्ध सिद्धांतांत बौद्ध म्हणताची कशी एक दिव्य आसा. एक दिवस जोर वार येईल तक्षण त्या दिव वाढवून वता. तशीच हे आत्मस्वरूपच नाश जाता म्हणून म्हणताची. तदनंतर हो जीवची परमात्मा जावचे, निर्गुण ब्रह्मभाव प्राप्त जावचेची हे मोक्ष म्हणून म्हणताची. मध्वाचार्यां प्रकार मुक्ती कसा नाही हाव जावची मुक्ती म्हणून म्हणताची. मुक्ती ही नैज सुखानुभूती. आमगेला आत्माचे स्वरूप कसं नसा, नैज स्वरूप कसं नसा ताजे अभिव्यक्ती जावचेची मोक्ष. कसं हे आत्माचे नैज स्वरूप. आत्मो हो प्रकाशरूपी हो, प्रकाशमय हो एक तराचे उजवाड हो. जाल्यार आमकां कळतना सुखस्वरूपी हो आत्मो. आमगेले भितर आसा जिवात्मो सुखस्वरूपी, आनंदस्वरूपी. हे आनंद स्वरूपाचे अभिव्यक्तीच मोक्ष म्हणून म्हणताची. पण मग हे आनंद स्वरूपी वै जीव जाल्यार आनंदाचे आमकां अनुभव येता ना न्हय. आमकां येवचे दुःखाचे अनुभव मात्र. दुःख स्वरूपी म्हणून आमकां अनुभव येता आसा. आनंद स्वरूपाचे अभिव्यक्ती जातना आमकां ताजे अनुभव येता ना नव्हे म्हणून म्हळ्यार वै आत्ता सद्या येतना त्या अभिव्यक्त जाता ताका एक काल आसा. पळया आम्ही एक शुभ्र वस्त्र आसा, त्या वस्त्राक माती लागले म्हणले की कलुशीत जालें वस्त्र. भद म्हळ्यार कालुष्य चिक्कोल खंयच्यांत आसा, मातींत चिक्कोल आसा. चिक्कोल वस्त्रांत ना. जाल्यार त्या वस्त्राक माती लागिल्ल्या निमित्तान आम्ही वस्त्र कलुशीत जाला, गलीज जाला म्हणून म्हणतात. जाल्यार गलीज जाल्यार गलीज आसची भद म्हळ्यार माती. तशीची आमगेले हे जीवात्म कसं आसा हो आनंद स्वरूपी. आनंद स्वरूपी हे आनंद स्वरूपी जावन आशिल्ल्या जीवात्माक माती लागला, चिक्कोल लागला. खंयचे पांचभौतिक शरीर म्हळ्यार चिक्कोल लागला. तितलं मात्र नाही, ह्या जीवात्माच्या स्वरूपाक अनादिकाल दुखून अविद्या म्हणलेलं एक आवरण आसा. एक पंजर आसा, पक्षींत बांधून घालेल पंजरा म्हणकेची, पंजरांत बांधून घालेल पक्षी म्हणके हे जीवात्म कसं आसा भितरी हे जीवात्म बद्ध जावन आसा पंजरांत. ताका एक आवरण आसा. यत्राक दिवो आम्ही लावन एक मुचलान मुचील म्हणून जाल्यार
ते धांकील म्हणून जाल्यार प्रकाश येना जाल्यार प्रकाश आसा ते मुच्चड केदन काडताची तेदना स्वयं ते प्रकाश व्यक्त जाता दवरलेले तसले एक दिवो ताका आमी एक मुचळान धांकील म्हणून जाल्यार कसन जाता प्रकाश आसल्यार वरकेन आमकां प्रकाश दिसता तशी हो जिवात्म प्रकाश हो प्रकाश स्वरूपी हो जाल्यार अविद्या अनादी काल देखून ते अविद्या म्हणल्यार आवरण अंटून घेवन आसत ते अंटून घेवन आसचे वचून मुचळा म्हणके ते धांकून गेला जीव ताकाचे आमकां ते प्रकाशमय जाल्ल्यार वरकेन ताचे अनुभव येताना आनंदमय जाल्ल्यार वरकेन आनंदाचे अनुभव येताना केदना परमात्माले अनुग्रह जाता परमात्मा प्रसन्न जावन येवन आमकां ते आवरण काडता पळया त्या आवरण काढली तशी त्या नैज सुख स्वरूपाचे आमकां अनुभव जाता ह्याची मोक्ष कशी वस्त्र आम्ही धुल्ली नंतर पूरा माती वत्ता शुभ्र जाता वस्त्र वापास पळया हे वस्त्रांतू हाजी फुडे नाच्चिली शुभ्रता काय येनी नवे जावन शुभ्रता येनी फूड शुभ्रता आशिल्ल्या त्या शुभ्रताक प्रतिबंधक जावन माती लागिल्या त्या माती काढल्या नंतर वापास त्या शुभ्रता व्यक्त जाल्या तशीची अनादी काल देखून हो आनंद स्वरूपीची जाल्यार अविद्येचे म्हळ्यार आवरण आशिल्लें त्या आवरण मुच्चळ काढली तक्षण प्रतिबंधक काढली तक्षण त्या स्वयं व्यक्त जाता आनंद स्वरूप हे आनंदाच्या अनुभवाची मोक्ष म्हणून म्हणताची आणि कसं नाही ना मुक्तीर नैज सुखानुभूती हे अशी अनेक तत्व श्रीमन्मध्वमते हरिः परतरः सत्यं जगत्तत्त्वतो भेदा जीवगणा हरेरनुचराः नीचोच्च भावंगताः मुक्तिर्नैज सुखानुभूती स प्रमेय जाले आणि 3 प्रमेय पळोवका असल मोक्ष आमकां प्राप्त जावका म्हणून जाल्यार कसं करका त्या मध्वाचार्य सांगतात मुक्तिर्नैज सुखानुभूती अमला भक्तिश्च तत्साधनम मोक्षाक साधन कसं नाही म्हणून भक्ती म्हणून म्हणताची भक्ती कोणा आसा भक्ती आम्ही कितलं आमगेले भक्तीचे उद्रेक जाता तितलं परमात्मा प्रसन्न जाता आणि आमकां मोक्ष दिता भक्ती म्हळ्यार कसं नाही मध्व सिद्धांता प्रकार मध्वाचार्य सांगताची माहात्म्य ज्ञानपूर्वस्तु सुदृढ सर्वतोधिकः स्नेहो भक्तिरिति प्रोक्तः ह्याची थोडे विस्तार करून घेऊन आणि आम्ही स्पष्ट करून घेऊ का म्हणले भक्ती कसं नाही म्हणून म्हणारे जयतीर्थ स्वाम्यान बरयलें तसं श्रीमन न्याय सुद्धा आम्ही पळेल म्हणून जाल्यार आमकां कळता थंय तांणी सांगताची परमेश्वर भक्तिर्नाम निरवधिक अनंत कल्याण गुणत्व ज्ञानपूर्वकः स्वात्मात्मीय समस्त वस्तुभ्यः अनेक गुणाधिकः अंतराय सहस्रेणाप्यप्रतिबद्धः निरंतर प्रेम प्रवाहः म्हणून म्हणतात ह्याची भक्ती कसं नाही आमका निरंतर प्रेम प्रवाह परमात्माचे रासकार गंगा जल कशी अविच्छिन्न जावन होळता तशी प्रेम प्रीती परमात्माचेर होळका काय गंगा प्रवाह म्हणके ताका केन्नाय विच्छेद येवचे ना परमात्माचेर प्रीती मात्र करची नाही त्या प्रीती कशास का म्हणारी प्रेम प्रवाह कशास का म्हणारी महात्म्य ज्ञानपूर्वस्तु निरवधिक अनंत कल्याण गुणत्व ज्ञानपूर्वकः परमात्मा अनंत गुणपरिपूर्ण कल्याणमय अनंत गुण परमात्माला भितर असं तो निर्दोष जावन असं म्हणून म्हणेल हे ज्ञानपूर्वक जावन आम्ही तांकां प्रेम करता काही प्रीती करता आम्ही सामान्य एक आमगेल्या घरा लागींच मनुष्य आमकां कसं की एक सान सहाय करता तागेल भितर असेल एक चांग गुण पळोवन घेवन आमकां तागेल वयरी प्रीती येता आमकां तो इश्ट जाता कित्याक चांग गुण आसा न्हू एक सामान्य व्यक्तीचेरी मनुष्या वयरी आमकां आम्ही प्रेम करताची म्हण नंतर आलोचन करा अनंत कल्याण गुणपरिपूर्ण तो परमात्मा कितले गुण आसता तागेले भितर त्या गुण तरी आम्ही समजून घेतल्यार ताजे गुणाचे ज्ञान तरी आमकां जाल्यार आमकां त्या भक्तीचे उद्रेक जाता ते प्रेम आनीक वाडता हे प्रेम कशास का म्हणाल्यार आम्ही आमगेले स्वात्मात्मीय समस्त वस्तुभ्यः अनेक गुणाधिकः आम्ही आमगेले बायले वयरी आन अम्मा वयरी चेडूवा वयरी कितली प्रीती दवरला ताजेकिन सहस्र सहस्र सहस्रपट्ट अधिक प्रेम आम्ही परमात्माचेर दवरता काय त्या भक्ती जाता तितलं मात्र नाही अंतराय सहस्रेणाप्यप्रतिबद्धः आमगेले जीवनांत कितले कष्ट येवो सुख येईल तेन्ना मात्र हांव परमात्माचेर भक्ती करता त्या भक्ती नाही अंतराय सहस्रेण कितले विघ्न येवो कितले दुःख येवो परमात्माचेर भक्तीचे विच्छेद जावचे नाका तैलधारा कशी विच्छिन्न जायनाशी पडता तशी आमगेली भक्ती प्रेम प्रवाह ताका विच्छेद येवचे ना आज सुख दिल्यार मात्र हांव भक्ती करता दुःख आयल्यार हांव भक्ती करना परमात्मा त्या भक्ती त्या कपट भक्ती जाता आमकी कसं की एक अपेक्षे दवरून केलेली भक्ती जाता ती निष्काम भक्ती म्हणारी सुख येवो दुःख येवो आम्ही भक्ती करता अस्सल भक्ती मध्वाचार्यान वर्णन केलेले महात्म्य ज्ञानपूर्वस्तु सुदृढ सर्वतोधिकः अस्सल भक्ती आम्ही केदन परमात्माचेर करताची तेदन आमकां मोक्ष
अवश्य प्राप्त जाता म्हणून म्हणताची. असल भक्तीन तू खंचे भक्ती नवविध भक्ती सांगला आमका. नवविध भक्तीन श्रवणं कीर्तनं विष्णोः स्मरणं पादसेवनं अर्चनं वंदनं दास्यं सख्यमात्मनिवेदनं. नवविध भक्तीन खंचे भक्ती केल्यारे आमगेले उद्धार जाता, आमका मोक्ष प्राप्त जाता. प्रह्लादाल म्हणके सामान्य स्मरण निरंतर परमात्मा स्मरण करचे एक भक्ती. हे स्मरण म्हणाले भक्ती केल्यावर जाल्यार आमगेले उद्धार जाता. भक्तीक अनेक स्टेज आसात. आमका भक्ती पक्व जाता, परिपक्व जाता, अतिपरिपक्व जाता भक्ती. तेदन परमात्मा प्रसन्न जाता. श्रवण कोरका केदन आम्ही परमात्माला महिमा श्रवण करताची तेदन भक्ती वाढत वता. श्रवण केल्यानंतर मनन कोरका, मनन केल्यानंतर ध्यान कोरका, ध्यान केल्यानंतर केदनकी एक पंत परमात्माला साक्षात्कार जाता. आमका साक्षात्कार झाल्यानंतर वापस भक्ती कोरका काही परमात्माचेर. आमकां पळया आम्ही एक आंब्या विशयान ऐकून असताची. असल आंबो भारी गोडू असत, माधुर्य असत तांतो. असल गावांत मिळता, असल आंब ते म्हणून ऐकताची. ऐकल तक्षण आमची एक प्रीती वाढता त्या आंब्याचेर. आम्ही जर त्या आंब्याच्या रस कसं असं अनुभव करता म्हणून तशीची देवाल विशयान आम्ही मस्त ऐकताच. तागेल गुणा विशयान एक प्रीती वाढता सुरवेर. केदन आम्ही ते वचून आंब स्वयं अनुभव करताची, खाताची. ते खाऊन जाल्यानंतर वाढची प्रीती त्या आंब्याचेर त्या अन्यादृष्ट. वादिराजस्वामी सांगताची स्वादिष्ठो गुड रसहा. खाल्ली नंतर आमकां ताजवेर वाढची येवची प्रीती विंगडाची अनितर साधारण. तशी परमात्माला साक्षात्कार जाल्यानंतर आम्ही तागेले वयर करची भक्ती असं पळया. त्या जाल्यार अन्यादृश भक्ती, त्या परिपक्व भक्ती, त्या भक्ती अतिपरिपक्व जावता. तेदन तो परमात्मा प्रसन्न जाता. तेदन प्रसन्न जाता. यस्य प्रसादात परमार्थी रूपात संसारान मुच्यते नापरेण. तेदन परमात्मा प्रसन्न जालो तेदन आमकां मोक्ष दिता. आमगेल्या अविद्या आवरण कसं नसतं ते काण उडेता आमकां मोक्ष दिता. असल परमात्मा करुणा समुद्र हे मध्वाचार्यानं निरूपण केलेलं तसं एक प्रमेय भक्ती आम्ही वाढवून घेऊ का. त्यांनी म्हणताच स्मर्तव्य सततम विष्णू विस्मर्तव्यो न जातुचित. सदाचार स्मृतीन सांगताच निरंतर परमात्माला स्मरण करतस का. केन्नाय विस्मरण जावचें ना. सर्वे विधिनिषेधा स्युः एतयोरेव किंकराः. प्रत्येक विधी शास्त्राचे विधी आणि निषेध कसले सांगतसाच म्हळ्यार परमात्माला स्मरण आमगेले भितर उत्पन्न करचे कतिर सांगतसाच काय. म्हणताना विष्णू स्मरण एक भक्तीक मध्वाचार्यान कितली प्राशस्ती दिला पळय. आणि म्हणताची प्रत्येक सान कर्म करता म्हणून विष्णू स्मरणपूर्वक कोरका म्हणताची. कितें म्हणा अकस्मात आम्ही त्या कर्म करतना लोप जाल्ल्यार वरकेना परमात्मा परिगणन करना काही. आम्ही अधर्म केल्यार वरकेन त्या धर्म जात काही. कितें म्हणा आम्ही विष्णू स्मरणपूर्वक जावन केला. धर्मो भवत्यधर्मोपि यो न भक्तैस्तवाच्युत. त्याची आम्ही विष्णू स्मरण करनाशी कितलेची आम्ही कर्म सम केल्यार वरकेना आमकां फल ना म्हणून म्हणताच मध्वाचार्य. त्याची आम्ही कर्म अकस्मात चुकी करून वरकेन विष्णू स्मरणपूर्वक केल्यारी आमकां कळनाशी चुकी जाल्या जाल्यार विष्णू स्मरणपूर्वक केल्यारी त्या कर्म फल दिता म्हणून म्हणताच मध्वाचार्य. असले विष्णू स्मरण एक भक्तीक मध्वाचार्यान प्राशस्ती दिल्या. ज्ञान जाऊ का ज्ञानविहीन सर्वमतेन मुक्तीन न भजती जन्मशतेन. 100 जन्म गेल्यार वरकेन आमकां ज्ञाननाशी मोक्ष ना. ज्ञान जाऊ का जाल्यार ज्ञानानंतर आम्ही कितले भक्ती चड करताच परमात्माचेरी तितलं परमात्मा प्रसन्न जाता आणि आमकां मुक्त करता. अशी हे भक्तिश्च तत्साधनम हे नंतर ह्यक्षादित्रितय प्रमाणमखिलां नायैक वेद्यो हरिः. ह्यक्षादित्रितय प्रमाणमखिलां ह्यक्षादित्रितयम हे एक टीचिंग मध्वाचार्य. हे आट्टाचे रत्न आट्टाचे प्रमेय 3 प्रमाण पळय. आमगेर येद्रा एक वस्तू असं म्हणून आम्ही साधन करता. खंयचे एक वस्तू आम्ही साधन करता म्हणून जाल्यार असं म्हणून घेवन ताका प्रमाण दाय प्रूफ दायी म्हणून म्हणताचे. त्या प्रूफाक प्रमाण म्हणून म्हणताचे. एक मिन्स ऑफ नॉलेज आमकां खंयच्यान आमकां ज्ञान येता वॅलिड नॉलेज यथार्थ ज्ञान येता ताका प्रमाण म्हणताचे. त्या प्रमाण 3 असं म्हणून सांगतात मध्वाचार्य. प्रत्यक्ष अनुमान आणि आगम. मिगेल येद्राक एक हांव तुळसी वृंदावन असं म्हणून हांव साधन करता म्हणून जाल्यार ताका प्रमाण कसं नाही. म्हणजे चक्षुरिंद्रियाची म्हाका दिसता असं प्रत्यक्ष प्रमाण. हे प्रत्यक्ष एक प्रमाण. वस्तू असं म्हणून साधन करचे प्रत्यक्ष एक प्रमाण. म्हाका शब्द ऐकत असं शब्द ऐकलेला का प्रमाण कसं नाही. म्हणजे श्रोत्रेंद्रिय प्रमाण. हांव आंबो खाल्ल्या आंब्यांत गोडसाणी असं म्हणून एक प्रमाण कसं नाही. म्हणजे रसनेंद्रिय. हे पूर्ण प्रत्यक्ष प्रमाण. प्रत्यक्ष नंतर अनुमान म्हणून एक सांगता. अनुमान सुलभ भाषेर सांगचे म्हणून जाल्यार ऊह करचे. हांव हांगा बैसला दूर देवस्थानांतू 12:30 जाले तक्षण धनपाराचे घंटे शब्द जाले. हांव कसं म्हाका कसं हांव अनुमान करता म्हणल्यार हांव आरती जाता असं देवाक. हांव बद म्हळ्यार आरती जाता अशी पळय न्ही.
प्रत्यक्ष नाही. धनरीची आरती दत्त असं म्हणून हा अनुमान करता किती म्हणा घंटे शब्द ऐकून हा प्रतिनित्य हाव 12:30 गेलेलं ते ना आरती दत्त असं आज वर्केना हाव तर येत राहणार दला घांट शब्द दल तक्षण हाव अनुमान करता आरती दत्त असं आरती हाव पडेनी दलरी अनुमान केलाय. हे दलरी एक प्रमाण, दोन्हीच प्रमाण, तिन्हीच प्रमाण आगम आमगेले वेद इतिहास रामायण महाभारत पुराण हे सर्व आगम आमक प्रमाण जाता. अशी ह्यक्षादित्रितयम हे 3 प्रमाण मध्व सिद्धांतांत असं. प्रमाणमखिलां नायैक वेद्यो हरिः, अखिलां नायैक वेद्यो हरिः. सकल वेदान प्रतिपाद्य कोण म्हणून एक प्रश्न. हे एक होड चर्चा. ಕೆಲವು ಜನ ರುದ್ರ म्हणताची, ಕೆಲವು ಜನ ದೇವಿ म्हणताची, ಇನ್ನಿತರ ದೇವತಾ म्हणताची. इथं म्हणा आम्ही वेद पळताना ह्या मंत्राने इंद्र प्रतिपाद्य, ह्या मंत्रानं रुद्र प्रतिपाद्य, अग्नि प्रतिपाद्य. मध्वाचार्य सांगताची आमक वैरवैर पळताना ह्या मंत्र इंद्राले गुणगान करतस, अग्निले गुणगान करतस म्हणून दिश्य पुरव. दलरी मुख्य दावणू, परममुख्य दावणू परमात्माले नारायणालेच गुणगान करतस. सकल वेद, सकल शास्त्र. मध्वाचार्य सांगताची वेदाचे खंचे वर्ग घ्या, खंचे शब्द घ्या, प्रत्येक शब्द परमात्मालेची कृष्णाले गुणगान करतस, रामाले गुणगान करतस. कृष्ण सांगता वेदैश्च सर्वैः अहमेव वेद्यः. हाजी की ना कोण प्रमाण कसं समजाव का हाव मिगे वेद वेद्य हाव म्हणून म्हणत कृष्ण. म्हणंतर वेदे रामायणे चैव पुराणे भारते तथा आदावन्ते च मध्ये च विष्णुः सर्वत्र गीयते. वेद ಕಾಣಪಳೆಯ ವೇದ ರಾಮಾಯಣ ಮಹಾಭಾರತ ಖಂಚೇ ಗ್ರಂಥ ಕಾಣಪಳೆಯ ರೀಚಿ ಆದಾವಂತೆ ಚ ಮಧ್ಯೆ ಚ ಆದಿಂತು ಅಂತ್ಯಾಂತನಿ ಮಧ್ಯಾಂತು परमात्माले गुणगानस, नारायणालेची, कृष्णाले, रामायले गुणगानस आणि कोणाले गुणगान ना असल्यावर के ना अमुख्य दावणू इतर देवतेला गुणगान, मुख्य दावून परमात्मालेची गुणगान करतस. हे मुख्य एक मध्वाचार्याले एक त्यांनी सांगितलं असेल प्रमेय. अशी 9 प्रमेय व्यासराज स्वाम्यानं हे प्रमेय निरूपण करू का म्हणलं रे. आम्ही मस्त दीप दावून वचनी संक्षिप्त दावून सांगितलं. हे प्रमेय आम्ही निरूपण करू का म्हणलं रे मस्त घंट लागता. दलरी यथाशक्ती आम्ही अशी हे एक श्लोक तरी आम्ही मनावर घेतल्या रे. 9 टीचिंग्स कसं नसतं, 9 रत्नाच्या ह्या माळा प्रमेय नव मालिका आम्ही इथलं मनावर घेतलं. आमचं मध्वाचार्याला सिद्धांत कळता कसं म्हणून घेऊन अशी श्रीमन्मध्वमते हरिः परतरः सत्यं जगत्तत्त्वतो भेदा जीवगणा हरेरनुचराः नीचोच्च भावङ्गताः मुक्तिर्नैज सुखानुभूतिरमला भक्तिश्च तत्साधनं ह्यक्षादित्रितय प्रमाणमखिलां नायैक वेद्यो हरिः. हे प्रमेय नवमालिका 9 रत्नाचे माळ, नवरत्ना माळा आम्ही भौतिक दावण असेल तसं नवरत्ना माळ धारण करताची ताजी ओटूची आम्ही हे बलरी धारण केलं म्हणून दलरी आमगेले जीवन धन्य जाता. अशी मध्वाचार्याने हे निरूपण केला. ह्या संदर्भाचे रे मध्वाचार्याला हे 9 तत्व कसं नसतं, प्रमेय कसं नसतं हे रामायणाचं काय नाही पडेल हे आमक कळतं. रामायण आम्ही पडेल म्हणून झाला रे मध्वाचार्याला 9 प्रमेय त्या रामायणातून प्रतिपादित झाला पडया. प्रथम तत्व कसं नाही हरिः परतरः परमात्मा नारायण सर्वोत्तम तगेला अवतार सर्वोत्तम. रामांना कोण दिली ते हरिः परतरः कशी ब्रह्मानं रुद्रानं पुरा जनांक वर दिलेले, रावणाक मारीचाक काकासुराक आणि पुरा वर दिले. वर अवध्यत्व वर दिल्यावर केनं त्या उल्लंघन कोरून घेऊन परमात्मांतांक सर्वांक संहार केला रामानं. म्हणल्यानंतर ब्रह्मरुद्रादी देवतेल किना परमात्मा सर्वोत्तम म्हणून आमक ह्या पडेला कळता. हे एक तत्व. दुसऱ्याचे प्रमेय पडे हरिः परतरः सत्यं जगत. रामानं अनेक वर्षपर्यंत राज्यभार केलाय म्हणून रामायणांत येतात. जगत्य रक्षण केलंय, शिष्टांक अनुग्रह केलाय म्हणून येतात. जगत्य रक्षण करू का म्हणलं जगत्य फट्टी झाल्या रे नातील जगत्य कसं रक्षण करचे रामानं. जगत्य सत्य दावना असल्यावर मात्र रक्षण करचे साध्य. म्हणल्यानंतर रामान सगळे जगत्य रक्षण करच्या उजून आमक कळता की जगत्य सत्य. हे दोन्हीच प्रमेय, तिन्हीच प्रमेय पडया. सत्यम जगत तत्वतो भेदः, तत्वतो भेदः तात्विक भेद असं काही जीवात्मा आणि परमात्मा हे झाले रामायणात पडायला कळतं आमका. की ते म्हणा रामायणांत एक वचन येता लक्ष्मण रामाक सोण असं नासील केत नाही, राम लक्ष्मणाक सोण केत नाही असं नासील ओटू असतसील राम. हाजी निमित्त कसं कळतं आमका. राम म्हणे परमात्मा, लक्ष्मण कोण तो जीवात्माचे प्रतीक होता. की त्या म्हणा लक्ष्मण शेषावतारी, शेष म्हणे नरहा, नर म्हणा आमच्या सर्वाला प्रतीक. नराल ओटूची नारायण असिलो म्हणा रे
परमात्मा लुटू जीवात्मा असं म्हणून अर्थ लक्ष्मणा लुटू राम असिलो म्हणून म्हणा रे जीवात्मा लुटू परमात्मा केत नाही असं म्हणून अर्थ ಒಟು ಅಸ್ಕ म्हणದಲ್ಲರಿ विंगविंगडदावनु ಅಸ್ಕ ಏಕದೌಚ ಸಾಧ್ಯನ म्हणल्यानंतर ह्या दलरी आमक कळता की तिन्हीचे प्रमेय कसा नसा आमका हांतुल्यान कळता तत्वतो भेदः जीवात्माक आणि परमात्माक भेद असा भेदा जीवगणा हरेरनुचरा जीवगणा हरेरनुचरा आम्ही जीवात्मा पूरा हरील दास काही अनुचरा रामायणाच्या कशी कळता पळया हे वानर सैन्य कसा नसिल्या वानर मांकड चंचल बुद्धीचे अस्सल चंचल बुद्धीचांक रामान हिडिता घेऊन तांक पुराजना नियमन कोरनु सेतू बांधूसून घेऊन तांगेल मुखांतर वचून युद्ध करून घेऊन रावणाक संहार कोरना येईल राम आलोचन करा हन्नी पूरा कपी इतले कपी श्रेष्ठ असिले तांतू सुग्रीवादी कपी वरेण्य वानर श्रेष्ठ असिले तांतू अनेक वानर असिले तांक पुराजनाक रामान नियमन कोरन इतलं पुरा महत्कारी साधन कोरना येईल राम म्हणल्यानंतर हंत आमक कसन कळता ह्या कपी पूरा जीवात्माच प्रतीक रामाला अधीन आम्ही दलरी परमात्माला अधीन भेदा जीवगणा हरेरनुचराः नीचोच्च भावंगताः नीचोच्च भाव पडे साम तारतम्यस म्हणून कशी कळत रामायणा कथा मुखांतर समुद्र उल्लंघन करून वचका म्हणून झालेलं ते त्यांना लंके का पाण करता म्हणून झाले पुरा एक एक मांकडान सांगले हाव 10 योजन उडता हाव 20 योजन उडता हाव 30 योजन उडता म्हणून जांबवंता येलो पुरात्वहं षण्णवतिप्लवोहं हाव एक कालांतू 96 योजना 96 योजना उडतसिलो त्याला आत्ताय ना मी पाय म्हणून घेऊन मग पाय दुखेस म्हणता अंगद म्हणता हाव 100 योजन उडता थई वचून पावता तिथं म्हणा लंकेक 100 योजन असिल्या 100 योजन उडता त्याला मग वापस येऊच्या दायना म्हणून म्हणता नंतर पुराजनानं तांगेले स्वस्व सामर्थ्य प्रकट करून घेतले पुरा वानराने तांगेले सामर्थ्य प्रकट केले 10 योजना 20 योजना 30 योजना हंतू आमक कळता की जीवात्मालमध्ये या वानरालमध्ये तारतम्य असं एकल्याक 10 योजन उडचं सामर्थ्य असं म्हणलं अनेकल्या 30 योजना अनेकल्या 100 योजना म्हणल्यानंतर थई दलरीची तारतम्य असं म्हणून आमक तांगेल सामर्थ्याक अनुगुण दावून कळता अशी निचोच्च भावंगता मुक्तिर्नैज सुखानुभूती आमगेले नैज सुखस्वरूपाच्या अभिव्यक्ती आनंदाचे अनुभवच मोक्ष रामायणांतू थई खै पडोचे मिळता त्या कालांतू आत्ता रामना जाल्यार त्या कालांतू स्वयं राम आसिलो त्वचेचे परमात्मा नारायण रामदावन आयलो त्या रामाक पळेलेल तेदना अनेक सात्विक जीवांक केदन रामाल दर्शन दत्त असिले तेदना त्या जीवात्मा स्वरूप दावन असिल तसं आनंद अभिव्यक्त दत्त असिल काही तांका आनंदोद्रेक दत्त असिल काही म्हणतना मुक्तिर्नैज सुखानुभूती अमला भक्तिश्च तत्साधन ह्या दलरी आमक रामायणांत कळता मोक्षाक साधन भक्ती म्हणून कित्या म्हणारी दासोहम कौसलेंद्रस्य म्हणून हनुमंताना हाव रामाल दासो म्हणून घेऊन तो परिचय करून घेता तो रामान हनुमंताक निमगेलेलं तेदना अंत्यारे तुका कसन दाई तू अपार सेवा केला तुका कसन दाई निमगे म्हणून म्हणेल तेदना हनुमंत म्हणता प्रवर्धतां भक्तिरनं क्षणे क्षणे त्वयि शमे ह्रास विवर्जिता सदा तू गेलं वैर क्षणाक म्हाका भक्ती वाढतं असो त्या भक्तीक नाही ह्रास दावच्या ना तितलं म्हाका अनुग्रह कर पुरो म्हणताना भक्ती मोक्षाक साक्षात वायुदेवाला अवतार हनुमंतानची ह्या मागणी केला म्हणल्यानंतर आम्ही दलरीची भक्ती कोरका परमात्माचे रे त्याला मात्र आमक मोक्ष मिळता म्हणून आमक कळता भक्तिश्च तत्साधनम ह्यक्षादित्रितयं प्रमाणम 3 प्रमाण प्रत्यक्ष अनुमान आणि आगम ह्या 3 प्रमाण म्हणून रामान दाखवून दिला कशी म्हणा रामराज्य असेल त्याला थंय सर्व प्रजा कोण असाची वेदोक्त धर्मानुष्ठान करता असेल काही पण वेदांत कसं सांगला त्या अनुष्ठान कोरून समृद्ध जीवन चरित असेल म्हणल्यानंतर वेदांत कसं सांगला त्या चल्यार आमका समृद्ध जीवन प्राप्त दाता म्हणून घेऊन रामान दाखवून दिला त्या कालांत आगम प्रमाणात आले प्रत्यक्ष रामानं राज्यभार करून घेऊन जगत्य रक्षण केलेल्या निमित्तानं त्या जगत्य सत्य म्हणून आमका प्रत्यक्षान कळता प्रत्यक्ष आगम ह्या प्रत्यक्ष आणि आगम अवलंबूनच अनुमान अशा वचनो ह्या 3 प्रमाण म्हणून कळता आणि त्या कालांत रामराज्यांतू गुराजन त्रिकरणान रामाला आराधन करता असेल काय आहे ना वाचा मनसा रामाला आराधन करता असेल म्हणताना ह्या 3 प्रमाण म्हणून का रामायण पडलेले कळता अंत्यप्रमेय यक्षादित्रितय प्रमाणम अखिलां नायैक वेद्यो हरिः सकल वेद वेद्यो परमात्मो म्हणून आमक कळता हंगदलरीची रामोची सकल वेद वेद्यो म्हणून आमक कळता कशी वेदवेद्ये परे पुंसी जाते दशरथात्मजे दशरथाल राम नारायणो दशरथाल पूत दावन केदना आयलो राम दावन तेदनाची समग्र वेद कसं रामायण दावन आयले म्हणून म्हणताची म्हणल्यानंतर वेद रामायण दावन येता
नारायण रामदावन येता म्हणल्यानंतर आमकां हाजी निमित्तान कळता की वेद वेद्यो रामोजी परमात्मोजी म्हणून कळता. अशी आमकां हे मध्वाचार्यान उपदेश केलेले तसले 9 प्रमेय कसन आसा ते आमकां रामायणांत जाल्यार रिची पळोवचें मेळटा. असले अनेक उपदेश मध्वाचार्यान तांगेले ग्रंथांत केलेले आसा. आमी यथाशक्ती हे एक श्लोकानच आमी इतले समजून घेवचें साध्य आसा. असले मध्वाचार्याले टिचिंग्स कसन आसा तांगेले प्रमेय आमी जाल तितले कितले साध्य जाता तितले आमी समजून घेतले गेल्यार आमगेले मोक्षाक मोक्ष मार्गारी आमी गेलेले म्हणके जाता आनी आमकां मोक्ष खंडीत प्राप्त जाता. किंचित प्रयास पुणी केल्यार आमगेले जीवन उद्धार जाता. अशी मध्वाचार्य तांगेले प्रमेय हे आमी एक श्लोक उडगास दवरून घेतल्यार पुरो. अशी मध्वाचार्याले पुरा तांगेले तांणी उपदेश केलेले तसले प्रमेय नवमालिका ते व्यासराज स्वाम्यान रचन केलेलं आसा. अशी आमकां मध्वाचार्याले अनुयायी जावन कनिष्ठ पक्ष आमी इतले पुणी समजून घेवका म्हणून म्हणले खातीर आयच्या दिवसाक हे प्रमेय तुमगेले यत्राक प्रस्तुत केलेलं आसा. सर्वांक आमकां रामदेवाल अनुग्रह ते जगद्गुरू श्रीमन मध्वाचार्याल अनुग्रह तशीच आमगेले हे गोकर्ण संस्थान परतगाळी जीवोत्तम मठाचे नारायण तीर्थाद आरभ्य परमपूज्य प्रकृत पीठाधिपती दावन सिद्ध विद्याधीश तीर्थ स्वाम्याल गलरीची अनुग्रह आमगेले सर्वांवयर आस्वामन घेवन ह्या संदर्भाचेर प्रार्थना करतची मी गेले हे 2 उतराक हांगाक विराम दिता. श्री कृष्णार्पणमस्तु.